नमस्कार मित्रांनो, मराठी करंट अफेअर विथ बाबूराव या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो बघा, मित्रांनो आज आपण जे काही 67वे फिल्मफेअर पुरस्कार आहे 2022मध्ये दिले गेलेले मित्रांनो. बघा आता त्याची घोषणा झालेली आहे मित्रांनो. बघा त्याच्याबद्दल पण परीक्षेला त्यावरती प्रश्न नक्की येणार मित्रांनो. बघा त्याच्यामध्ये जे काही उपयुक्त आपण 15 क्वेश्चन आहे मित्रांनो ते पाहिलेले मित्रांनो. बाकी इतर पण आहे, लेकिन जे महत्त्वाचे की जे परीक्षेला विचारले जाऊ शकतात असे आपण महत्त्वाचे क्वेश्चन पाहणार आहोत मित्रांनो. तर लक्षात ठेवा. बघा पहिला प्रश्न आहे मित्रांनो. बघा याच्यामध्ये फिल्मफेअर पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे मित्रांनो किंवा झाली? तर मित्रांनो बघा याचं योग्य उत्तर 1954 पासून फिल्मफेअर पुरस्काराची सुरुवात करण्यात आलेली आहे मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, 2022मध्ये कितव्या क्रमांकाचे फिल्मफेअर पुरस्कार देण्यात आले मित्रांनो? क्रमांक एक आहे 61वे, 64वे, 66वे आणि खाली आहे 67वे मित्रांनो. बघा याचं योग्य उत्तर आहे 67व्या क्रमांकाचे हे पुरस्कार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो 2022मध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, 67व्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला मित्रांनो? सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार पर्याय क्रमांक 1 आहे श्रद्धा कपूर, 2 आहे कृती सेनन, 3 आहे आलिया भट्ट, 4 आहे तापसी पन्नू आणि योग्य उत्तर आहे कृती सेनन. कृती सेननला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे मित्रांनो. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, 67व्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे मित्रांनो? बघा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार आहे मित्रांनो. बघा तो कोणाला दिला आहे? रणवीर सिंगला हा पुरस्कार देण्यात आला आहे मित्रांनो. लक्षात ठेवा. अभिनेत्रीचा कोणाला देण्यात आला आहे? कृती सेनन आणि अभिनेत्याचा रणवीर सिंगला मित्रांनो. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 67व्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वश्रेष्ठ सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे मित्रांनो? सर्वश्रेष्ठ सहाय्यक अभिनेता. बघा इथं योग्य उत्तर आहे पंकज त्रिपाठीला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आलेला आहे मित्रांनो. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, 67वे फिल्मफेअर पुरस्कार 2022मध्ये सर्वोत्कृष्ट निर्देशक ज्याने डेब्यू केली किंवा पहिला त्याची फिल्म होती त्याचा पुरस्कार कोणाला देण्यात आला तर सीमा पहावा यांना सर्वोत्कृष्ट निर्देशक डेब्यूचा पुरस्कार देण्यात आलेला आहे मित्रांनो. लक्षात ठेवा. बघा याच्यामध्ये महत्त्वाचे जर पाहायला गेलं तर अभिनेता अभिनेत्री, कोणता मूव्ही, त्याचे डायरेक्टर कोण आहेत ते, आणि लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड, सर्वोत्कृष्ट डेब्यू, पदार्पण आणि क्रिटिक्स अवॉर्ड्स आणि सहाय्यक अभिनेता अभिनेत्री हे महत्त्वाचे 6-7 टॉपिक आहे. हेच करा मित्रांनो. याच्यावरती प्रश्न विचारले जाणार मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, 67व्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे मित्रांनो? बघा मराठी अभिनेत्री सई ताम्हणकर हिला 67व्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, 67व्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक पुरुषचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे मित्रांनो? पार्श्वगायक मित्रांनो तर बी प्राक याला सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा जो पुरस्कार आहे तो देण्यात आलेला आहे पुरुषांचा. लक्षात ठेवा. कोण? बी प्राक. पुढचा प्रश्न आहे, 67व्या फिल्मफेअर पुरस्कार 2022मध्ये सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आला तर शेरशाह या चित्रपटाला देण्यात आलेला मित्रांनो. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, 67व्या फिल्मफेअर पुरस्कार 2022मध्ये सर्वोत्कृष्ट किंवा सर्वश्रेष्ठ निर्देशकाचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे तर कोणाला देण्यात आलेला आहे मित्रांनो? तर विष्णुवर्धन याला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे मित्रांनो. लक्षात ठेवा. साऊथचा आहे हा डायरेक्टर. सर्वोत्कृष्ट निर्देशक कोण तर विष्णुवर्धन. पुढचा प्रश्न मित्रांनो, 67वे फिल्मफेअर पुरस्कार 2022मध्ये सर्वश्रेष्ठ छायांकनाचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे तर अभिषेक मुखोपाध्याय यांना सर्वश्रेष्ठ छायांकनाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, 67वे फिल्मफेअर पुरस्कार 2022मध्ये सर्वश्रेष्ठ अभिनेता आणि अभिनेत्री क्रिटिक्सचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे मित्रांनो? बघा सर्वश्रेष्ठ अभिनेता क्रिटिक्स आणि अभिनेत्री क्रिटिक्समध्ये अभिनेता आहे विकी कौशल आणि अभिनेत्री आहे विद्या बालन यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, 67वे फिल्मफेअर पुरस्कार 2022मध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे मित्रांनो? तर
सुभाष घई असं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर सुभाष घई यांना लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, 67व्या फिल्मफेअर पुरस्कार 2022मध्ये सर्वश्रेष्ठ पार्श्वगायिकेचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे मित्रांनो? पार्श्वगायक कोण होता? पुरुष बी प्राक होता. आणि पार्श्वगायिका कोण आहे? आशिष कौर. बघा, नवीन गायिका आहे, लक्षात घ्या. नावं नवीन आपल्यासाठी, सॉरी. आशिष कौर आणि बी प्राक. पुढचा प्रश्न आहे, 67व्या फिल्मफेअर पुरस्कार 2022मध्ये सर्वोत्कृष्ट महिला डेब्यू पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर शर्वरी वाघ हिला सर्वोत्कृष्ट महिला डेब्यू पुरस्कार देण्यात आलेला आहे मित्रांनो. बघा, महाराष्ट्राशी रिलेटेड म्हणून हा ठेवलेला आहे मित्रांनो. याच्यावरतीच प्रश्न विचारला जाऊ शकतो की सर्वोत्कृष्ट महिला डेब्यू पुरस्कार कोणाला दिला? तर शर्वरी वाघ आहे मित्रांनो. बघा, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. सई तामणकरचा पण येऊ शकतो, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळं बघा मित्रांनो, असे काही महत्त्वाचे क्वेश्चन होते 67व्या फिल्मफेअर पुरस्कार 2022 मित्रांनो. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.